नमस्कार, मी डॉक्टर स्वाती पाटील यवतमाळ येथे बालरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करते. तर आज आपण बघणार आहोत ताप आणि त्यात असणारी अँटीबायोटिक्सची गरज. तर ताप म्हणजे काय? सर्वप्रथम आपण बघू की ताप म्हणजे काय. ताप म्हणजे शरीराचं नॉर्मल टेम्परेचरपेक्षा जास्ती वाढलेलं तापमानाचं होय. ताप फक्त डोकं गरम असणे, फक्त हातपाय गरम असणे म्हणजे ताप नाही. डिजिटल थर्मोमीटरनी मोजल्यानंतर जर ताप हा 99.5 पेक्षा जास्ती असेल तर त्याला आपण ताप असं म्हणतो. तर तापाची विविध कारणे असतात. प्रामुख्याने इन्फेक्शन्स हे एक महत्त्वाचं कारण आहे. इन्फेक्शन्स पण खूप प्रकारचे असू शकतात, पण त्यात व्हायरल आणि बॅक्टेरियल असं आपण गृहित धरतो. व्हायरल इन्फेक्शनमध्ये अँटीबायोटिक्सचा काहीच रोल नसतो. बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये अँटीबायोटिक्सचा प्रामुख्याने रोल असतो. तर व्हायरल आणि बॅक्टेरियल यामध्ये डिफरन्शिएट तुमचे डॉक्टर करणार की बाळाला आलेला ताप हा बॅक्टेरियल आहे की व्हायरल आहे. आम्ही बरेचदा असं बघतो की आमच्याकडे पेशंट्स येतात जे फार्मसीमधनं अँटीबायोटिक्स घेऊन येतात, किंवा तुम्ही मागच्या वेळी आम्हाला हे अँटीबायोटिक प्रेस्क्राईब केलं होतं, यावेळी ताप आला म्हणून आम्ही हे मनानेच घेतलं, असे सुद्धा पेरेंट्स असतात. तर ह्या चुकीच्या गोष्टी आहेत, असं करू नका. अँटीबायोटिक्स हे फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्या. सतत होणारा सर्दी, खोकला आणि ताप असेल तर तो 90% हा व्हायरल असतो, त्यामुळे त्यात अँटीबायोटिक्सचा रोल हा तितका महत्त्वाचा नसतो. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलेला अँटीबायोटिक्सचा कोर्स हा पूर्ण करणे अत्यावश्यक आहे, कारण सध्या आपण अँटीबायोटिक रेझिस्टन्स नावाची एक जागतिक समस्येचा सामना करीत आहोत. त्यात जर तुम्ही दिलेल्या कालावधीमध्ये दिलेला अँटीबायोटिकचा कोर्स पूर्ण केला तर ह्या समस्येपासनं तुम्ही स्वतःचं संरक्षण करत आहे असं ग्राह्य धरण्यात येईल. तर माझी सर्व पालकांना विनंती आहे की अँटीबायोटिक्स हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्या.